लक्ष रेसिपीकडे ठेवायचं. इथे माइंड डायव्हर्ट करायला बरेच जण आहेत. पाठी मम्मी पण आहे. काल का परवा वॅक्सिन घेतलीस? परवा. कोणत्या हातावर? लेफ्ट. या हातावर. काय ग तुझे लिंबू कशात आहे? थकलो आम्ही चेपून चेपून त्याला. चिकन की थाली है ना, काजल के हाथ की बायकोने बनवलेली. थैंक यू. हाय काजल. चला. क्या खाया? पोहे. आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे ना. चल घेऊ. नको आधी घरी जाऊया ना. किती लांब आहे आपलं चिकन? घरी जाऊया आधी. पोहे खाल्ले? लॅपटॉपने आणलं. असंच आणलं लॅपटॉपने. गावगार झालं एकदम. गुड गावातलं. आई पूजा करते. करते करते. नाही ना, असंच बाहेर ठेवलं तरी झालं. अजून आहे का? अजून आहे का? ते राहू दे. ते ठेव फ्रीजमध्ये. तो रील्समध्ये गेम बघितलाय कसा पंच करतात? हा माहिती आहे का रील्समध्ये पंच? नाही पहिला ते ठेव. गेम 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 पंच करतात आणि हातात काय दिलं असतं ना. किती क्यूट आहे. मला खूप आवडतात सगळं. डॉल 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 मस्त आहे. आम्ही ट्रेनमधून घेतलेलं. छान आहे. मस्त आहे. मला आवडतं. माझ्याकडे खूप सोपं आहे. आपण जाऊया आता खाली. चल. दिस इज कांदा पोहा आणि लिंबू. कोणी बनवले कांदा पोहे? हा काजल, कोणी बनवले? मी सकाळी बनवलेले. बघा ना, सकाळी नरम होते. मग तू याच्यात कांदा पोह्यामध्ये ते गाजर आणि हे नाही टाकत? काकडी नाही. कडक झालेत का? कारण की सकाळी नरम होते. तुम्हाला सांगा, कांदा पोह्यामध्ये काकडी टाकतात का? नाही. पाहुणे कधी भाऊ माहिती आपले व्ह्यूवर विचारते की काजलच्या घरी व्हिजिट का दिली. तर काल काजलने काल का परवा वॅक्सिन घेतलीस? परवा. कोणत्या हातावर? लेफ्ट. या हातावर. दुखतं? हो दुखतं मला. मी झोपत नाही अजूनपर्यंत या हातावर. मग तुला ताप आला होता? हां ताप आलेला. अंग पण दुखत होतं थोडं. डोलो घेतली? हो घेतली. रात्री थंडी पण भरलेली. तो पण एक रिझन होता की मॅडमने वॅक्सिन घेतली. सेकंड अजून एक होतं की आई काय करते? चपात्या बनवते. आणि अजून एक रिझन चिकन बनवायचं आहे. हां मी बनवणार आहे स्पेशल चिकन यांच्यासाठी. बघूया आता तू कशी रेसिपी बनवते. रेसिपी पण तुम्हाला दिसेल बघा. आणि ते विचारतील की मम्मी का नाही आली. तर मम्मी थोडी ट्रॅव्हलिंग करून दमली होती. तर बोललो थोडा रेस्ट घे, मी जाऊन येतो. आराम पाहिजे ना थोडा. आता मी सकाळी आलो आहे आणि संध्याकाळी निघेल नाश्ता करून. पोहे खाल्ले
आता चिकन आणि चपाती, आई चपाती बनवते ना आतमध्ये. हो, चिकनची ग्रेव्ही, भात, चपाती आणि चिकनचं सुक्कं सुद्धा. चिकन का बनवायला घेतलं? कारण मॅडमला चिकन आवडतं जास्त. हो. आता काजल घालणार आहे ही साडी. कशी घालणार आहे काजल? फक्त तू जरा लाईटीत उभी राहता, तिकडे लाईटीत उभी राहा. हां, आता इथे बघ, हे घे. अरे वा, झाली लगेच चेंज. चला कांदे कापा. पदर नंतर उडवा. पदर खोचा काम करायचंय. मॅडम बॅकग्राऊंड देते. हो, घेतले. टोमॅटो आणि कांदे ते हो बाहेरच आहे. नाही घेतली नाही, बाहेरच आहे. तू काय वाटू बिटू नको, मला करायचंय. मी आलो घेतलंय मम्मी. लसूण मी निवडते थोडा. रेडी. अरे वा. तुझी वाट बघत मी पण वाट बघतोय आणि आपले पाहुणे पण वाट बघतात आहेत. यांची नावं काय काय ठेवली आहेत? काय नाही ठेवलं? ह्याचं नाव काय? तूच सांग. तुझे पाहुणे आहेत, तुमच्या घरी पाहुणे आले, तुम्हाला माहिती पाहिजे कोण कोण आहेत. मोटू. पिंकू. आणि पिंक कलर आहे ना म्हणून. आणि ह्याचं मिनू. काय? मिनू. मिनियन आहे ना म्हणून. आणि तो? आणि ह्याचं छोटू. हा सगळ्यात छोटा आहे म्हणून. अरे वा. आता रेडी झालेलो आहे. आता आपण रेसिपी बनवूया. हो, अर्धा किलो बनणार आम्ही. हे 3 कांदे मोठे बसणार. 3 कांदे घेतले बघ. घेतले हो. तुमच्या 2 पूर्ण करायचे. ओव्हर पेस्ट नको जायचं. मला एक सांग, तू कांदा कापताना टीचर होते का? नाही, काम करताना चष्मा लावला. चष्मा असून घालत नाही ना तू? घालायचा चष्मा घालते मी घरी, बाहेर नाही घालत. घालायचा चष्मा घालायचा. नमस्ते. आज मम्मीवरचा नमस्ते मी म्हणतो. आणि इथे बघ 1 किलो घेतले ना आपण. हो. आता तुला डिवाइड का करतेस? एक सुकं बनवायचं आहे फ्रायसाठी आणि एक ग्रेव्हीसाठी बनवायचं. आणि आपण जे फ्राय करणार आहोत त्याच्यासाठी आपण पीस वेगळे ठेवणार आहोत ना. हो. त्याचे पीस कापून घेऊ. गाठ खोलायची वेगळी पद्धत दाखव. झाली दाखवून. सुरी, सरळ सुरी. सुरीने डायरेक्ट मर्डर. हलवणी मसाला मी 1 चमच घेते. चालेल. तिखट आहे म्हणून. इथे चिकन बनवायचं आहे. ड्राय चिकन बनवतोय. त्यासाठी 1 चमच हळद, 2 चमच लाल तिखट मसाला आणि चिकन मसाला 1 चमच आणि मालवणी मसाला 1 चमच आणि आपला लिंबू आणि हा लिंबू. हे सर्व आपल्याला आणि आलं लसूण पेस्ट. आणि मी हे चिकन एवढेच चिकन मधले थोडेसे बोनलेस किंवा फ्राय करण्यासाठी आपण साईडला ठेवलेले आहेत ना. हो. आणि हे पाव किलोच्या आसपास आहे चिकन. टोटल चिकन आपण 1 किलो आणलं घेतलेलं. होतं. कर सर्व मिक्स असं सर. टॅप कर त्याला. हे सर्व मिक्स करायचं आहे. आणि हा अर्धा लिंबू आहे, तो पिळून घ्यायचा. लिंबू आमचा रसच निघत नाही वाटतं. लिंबू विकणाऱ्याने रस काढून दिला. आमच्या लिंबूला भूक लागली, उशीर झालाय ना. तर मग कोणत्या लिंबूला? या लिंबूला आणि या लिंबूला पण, ज्याने कॅमेरा बिघडलाय. लिंबूचा रस निघतच नाही खरंच. जाऊ दे, बाजारला तेवढा. काय ग तुझे लिंबू कशात आहे? थकलो आम्ही चेपून त्याला. कशात आहे? लिंबूचा जीव गेला एकदम. जाऊ दे, तो जीव गेला. इकडे तिथे आला लसणाची पेस्ट आपला जीव जायचा. असं नाही, चव यायला नको त्याला. सगळे लिंबू इथे जीव गेलेलेच आहेत. थांबा, हात धुवून दे. हे सर्व साहित्य रेडी करून ठेवलेले आहेत. कांदे 3 घेतलेले, टोमॅटो 1 घेतलेले आहे. इकडे फ्राय पण करणार आहे आणि आपण ग्रेव्ही टाईप पण करणार आहोत. ही आलं लसूणची पेस्ट आहे, 1 चम्मच टाकते. ओके. एवढा 1 चम्मच आहे. आता ह्याला सगळं कालून घ्यायचं. कालून आपल्याला साईडला ठेवायचं आहे ना. म्हणजे जोपर्यंत आपण ती रेसिपी करतो तोपर्यंत साईडला राहिला की मॅरिनेट होईपर्यंत. आणि आपण असं मॅरिनेट का करतो? चव उतरते ना सगळी त्यात चिकन मध्ये. आणि चिकन थोडासा नरम पण होतं, फ्राय खायला पण चांगलं वाटतं मध्ये. काय भारी दिसतंय ना. काय होणार आहे? सॉलिड. हा, सॉलिड होणार एकदम.
मग सॉलिड व्हायला आपल्याला मीठ टाकायला लागेल. हो मग सॉलिड व्हायला गुळगुळीत. टाका अजून थोडा अर्धा नाही एवढा नाही अजून कमी टाका तो पूर्ण. बस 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 झालं. बस. हा तुझं छोटू बंद होते चमचात नाही तो गेलं. इंटरनॅशनल छोटू आहे. आता इथे आपण तेल घेतलेलं आहे. कढई तापलेली आहे ना. इथे तेल घ्यायचं आपण थोडासा. हा एवढा थोडाच बस झाला ना. बस. आपण जे कांदा फ्राय करणार आहोत ते लाल करणार आहोत का मीडियम कसं करणार आहोत? लाल. लाल ना पूर्ण. जास्त पण लाल नाही मीडियम करायचं. हा बघा मी कांदा टाकते आता. आपण 3 मोठे कांदे घेतले उभे चिरून. मिलते हैं कांदा फ्राय होने के बाद. 2 मिनिटं लागली ना. जेवण करताना तू काय मिस्टेक करते सांग आता. जे सर्व मिस्टेक करतात माझी मम्मी पण मिस्टेक करते. सांग काय काय पाणी पिलीस का तू? नाही ते ठेव. ते झालं का लाल नाही ना. होतं. तिकडे घे ग्लास घे आणि पाणी पी जा. ते सोड. होतोय लाल थोडा अजून झाला पाहिजे. पाणी पियालीस का? हो हे बघा एवढा कांदा आपण लाल करून घ्यायचा. आणि आता तो आता जर आपण थंड होऊ द्यायचा. फॅन खाली आपण साधं करायला ठेवूया. तू मला काढून दे. आणि त्याच्यात तू आता खोबरा टाकणार आहेस ना. हो. खोबऱ्याची एक कवर घेतली 1 वाटी घेतली बनवून केली ना. हो, 1 वाटी करून. नाही, हे कर तू कर तुझे मी ठेवले हो ठेवते. फॅन खाली ठेव. आता त्याच्यात थोडंसं तेल टाकायला पाहिजे का नको ना. टाकायचं थोडंसं करपेल नाही तर लगेच. थोडा तेल टाकलंय मी. आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं. हा 1 वाटी सुकं खोबरं. आणि इकडेच बघा मॅरिनेट करायला पण आम्ही ठेवलेले. हो खोबरं. काय बोललीस? पान खाली बसा म्हटलं. वारा खा. माझ्या वरचा तुम्ही खा. मी नाही खाऊ शकत आहे. मी इकडचा वारा खाते. जा मी करतो तू वारा खा. नाही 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 नको झालं. जावई बापू घरी आले. जावई बापूला काम नको. जावई बापू जेवणार नाही. उद्या. जावई बापूला late जेवण. हा एवढा भाजून घ्यायचा खोबरा. एवढा भाज आणि काढून एका प्लेटमध्ये थंड होऊ द्यायचा. आता आपल्याला दोन्ही मिक्सरला लावायचे आहेत ना. हो मिक्सरला तुला अजून कोणती पेस्ट करायची होती ती पुदिनाची आणि कोथिंबीर. तो पण तू ते करू शकते ना तू. हो आता करेन ते. जा, ते कर तू. मी बाहेर ठेवणार आहे. हळू. हळूच. बॅक बेल्टचा परिणाम तुमचे ते गावाला दिलेले ना त्यांना. कितीला आहे तो बेल्ट? 500. ग्रीन ग्रेव्ही पाहिजे की रेड ग्रेव्ही? तुझी साडीची कलरची ती. कोथिंबीर घेतली आणि पुदिना ना. कोथिंबीर आणि पुदिना घेतलंय. आणि हे वाटताना आपल्याला पाणी टाकायचंय. हो थोडंसं टाकायचं. हिरवा ग्रेव्ही हवा असेल तर टाकायचं जास्त. आणि समजा लाल पाहिजे असेल नाही टाकायचं. काय असतं हो. काय जोक ऐकलं. हे पण झाले थंड झाले. काजल हे पण लावून घे टायमावर घे. झालं का थंड? आता एक फायदा झाला. मम्मी इकडून बघून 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 मला पण सगळं रेसिपी यायला लागली. चांगली गोष्ट आहे बायकोसाठी. काय काय बोलली बायकोसाठी? काय चांगली गोष्ट आहे बायकोसाठी. कोथिंबीर आणि पुदिनाची पेस्ट बनवून घेतली. बॅकग्राऊंड म्युझिक. 1 मिनिट सांगू तिला. मम्मी यार तेरे को बोला था ना नहीं बोलना हम लोग. मी बोलली आणि तू हसली. ना कंट्रोल योरसेल्फ. झालं की हास काय किती हसायचं ते. आहे परत बोलावं लागेल. ह्याच्यावेळी हसली ती. राहू दे ते बाईक बरोबर होतं. नको तुम्ही असं नका करू मला करायचं. कोणतं तरी स्टार्ट. कोथिंबीर आणि पुदिनाची पेस्ट बनवून घेतली आहे. आणि आता मी कांदा पण वाटून घेईल. मिक्सरला लावून घ्यायचे. तो खोबरा पण एकत्र नाही पहिला कांदा करून घेते ना. हा सेपरेट सेपरेट. आता आपण ते सुकं खोबरं आपण फ्राय केलेलं ते ग्राइंड करून घेऊ. आपण कांदा मिक्सरला लावून घेतलेलं हो. ना.
पाणी टाकायचं म्हणजे बघा मासा आहे ना कोरडं नाही पॉसिबल. खोबरं पण झालं ना. हे स्टार्ट. आता आपण सुरुवातीला तेल घ्यायचं आहे ना. अंडा घे. सुरुवातीला त्यात काय टाकणार आहेस? कांदा. कांदा की आलू लसूण? कांदा. कांदा ना. हा बघा कांदा टाकणार आहे. पण हिला आता जास्त फ्राय करायची गरज नाही ना, नाही. कारण ऑलरेडी फ्राईड आहे. हो जरा 2 मिनिटं परतवायचं थोडंसं तेलामध्ये. आता 2 मिनिटं झाले कांदा परतून. आता खोबरं टाकायचं. 2 मिनिटं झाले ना याला पण टाकून. 2 मिनिटं झाले. खोबरं टाकून आता कोथिंबीर आणि पुदिनाची पेस्ट. हे 2 टोमॅटो घेतलेले चिरून मीडियम साईजचे. आलं लसणाची पेस्ट. 1 चम्मच आलं लसणाची पेस्ट. आता आपल्याला किती वेळ ठेवलायचं? हे 3 मिनिटं ठेवायचं. 3-4 मिनिटं ना. 3-4 मिनिटं. टोमॅटो जरा नरम झाली पाहिजे ना त्यातच. हो आता इथे आपण कढई ठेवलेली आहे छोटीशी आणि आपलं मॅरिनेट पण झालं. हो मॅरिनेट पण झाले. आता आता आपण चिकन फ्राय करायला घेऊया. त्याला 2 मिनिटं झाली आहेत. तेल सुटलं नाही ना पण अजून. टोमॅटो पण अजून नरम नाही झाली असेल ना. हो आणि हे मसाले आपल्या त्या ग्रेव्हीसाठी आहे ना. हो आता इथे मी तेल घेतलंय त्यात गरम झालंय तेल. आता चिकन टाकते त्यात. झालं. स्मेल मस्त सुगंध सुटलाय. असं वाटतंय कधी खाऊ झालाय ना ते. ऍक्च्युली खूप भूक लागली. तेल सुटतंय ना त्याला. साईडला तेल सुटतं. तिथे आपण हे फ्राय करायला ठेवलं आणि आपली ग्रेव्ही चिकन होतं ना. मसाला चांगला परतून घ्यायचा. हवाला ना. चिकन पण चांगलं फ्राय करून घ्यायचं. हा मसाला आपला फ्राय झालेला आहे. सगळे मसाले टाकते मी. 3 चम्मच मालवणी मसाला, 2 चम्मच चिकन मसाला, 1 चम्मच हळद आणि 2 चम्मच लाल तिखट मसाला. आपला घरातला असेल तो हळद 1 वापरायचा. चमचा का अर्धा चमचा? 1 चमचा आहे. म्हणजे तुमचे चमचे छोटे आहेत ऍक्च्युली ते. छोटे चमचे आहेत ना म्हणून ते. नाहीतर टेबल स्पून पकडला तर हा हाफ आहे. हो ठीक आहे चलो. आपण कशी सर्वांची पद्धत बघतो मग ते माणसं घरोघरी बनवतात कसं है ना. आता यंग मुली बघ असे बनवतात घरी. तू काय ह्याच्यात वेगळं ट्राय केलं किंवा वेगळं काय केलं? वेगळं यात काय नाही असं नाही. बनवत वेगळं यात ना कोथिंबीर आणि पुदिनाची पेस्ट माझी आई नाही घालत पण मी तू घालते का? तुला ती टेस्ट मला आवडते? आवडतो. पुदिनाची चव येते त्यामध्ये. मला आवडतो. तुझी मम्मी तर व्हेज आहे ना. हा मम्मी आधी बनवायची ना आणि खायची सुद्धा. आधी नॉनव्हेज होते तर करायसाठी. मग तू कधी व्हेज होणार आहेस? नाही कधीच नाही. चिकनला तेल पाणी पण सुटतोय ना. आता इथे 2 मिनिटं तू झाकण ठेवलं होतंस ना. म्हणजे जरा तसं शिजेल हलवून पण ते ना. घ्यायचं. हो बघायचं खाली लागलंय की काय. हे तुला किती टेस्टी लागेल हो. आता ते बघून कसं वाटतंय? मस्त आणि सुगंध खूप सुटलाय. खायला वाटते खूप लवकर खायचं लगेच. आता झाकून ठेवलंय मी इथे. आणि तिथे इथे चिकन कधी तेल टाकणार? सुटलंय. आता टाकू चिकन मसाल्याला. बेलो बिचारा वाट बघतोय. बेलो तिकडे चिकन होईल काय? नाही हे बघा तेल सुटलंय. आता आपण चिकन टाकूया. म्हणजे असं आपण फ्राय काय करून घेतलं कारण ग्रेव्ही पण छान होते ना तशीच. हो जितकं मसाला फ्राय करणार तितकं ग्रेव्हीला चव येणार. मसाला शिजला पाहिजे चांगला तेलात. गॅस स्लो करून घ्यायचा नाही तर खाली लागेल. साईड बाय साईड दोन्ही रेसिपी होतात आपल्या ना. चिकन मी जरा परतून घेतलंय. परत पाणी टाकायचं. म्हणजे चिकनला पूर्ण मसाला लागला ना ढवळलास तू. आता पाणी टाकूया. ओके. आता आपल्या ह्याला 15 मिनिटं तर लागणारच है ना. मीठ टाकून घेऊया. मी उघडते. आता ही वाफ ना कुठे समोर गेली असेल ना. ते बोलतील वा चिकन बद्दल असे 2 फोडा आणि ते रस्ता बस है ना. जीवन सफल हो जाएगा. मग पहिला आमच्या सोबत कसं मम्मी आणि मी बनवायचो ना तर खाणारा फक्त मीच होतो. ताई होती पण ताई पण कसं थोडंसं खायची जास्त नाही खायची आमची ताई. पण आता आमची काजल एवढं खाते. एवढं नाही खाता
टायमाला पण खाते. 3 लेग पीस लागतात ना तुला? काही हे होतं. नाही काय? 2 नाही एक लेग पीस. कॉम्पिटिशन असेल तर खाऊ शकतो ना. 2 पाय का 4 पायवाले? 2 पायवाले. हे पण होत आलं, हे पण होत आलं. आता झाकण ठेवायचं थांबा. तू झाकण ठेवतो बरं, मी तुला गाणं म्हणून दाखवतो. आता याच्यावर झाकण ठेवायचं, ते शिजत होईल. हे पण आपलं होईल ना? हो. ते पण गॅस फास्ट आहे ना? हे 10-15 मिनिटं लागतील चिकन शिजायला. आणि ह्याला शिजेल 5 मिनिटात शिजेल हे पण. ते पण गॅस फास्ट ठेवायचं? हो गॅस फास्ट ठेवायचा. हे 5 मिनिटासाठी बाहेर हवेवर. आता तिकडे चिकन होत आहे, 3-4 मिनिटात आहेत ना? हो. एक गाणं आजीसाठी आणि तुझ्यासाठी डेडिकेट, कॉमन गाणं. बरं. ठीक आहे. मी गाणं हिच्यासमोरच का बोलायला घेतो माहिती की डान्स पण चांगली करते. नाही पण मी आज वाचणार नाही. हिच्या अंगात येतं. मग लिरिक्स पहिली लाईन वाचून दाखव मला. ही चाल तुरु तुरु प्रति केस बुरु बुरु. पुढचं हे वाचतील. पुढचं हे आवडतं तुला गाणं? हा ऐकलंय मी. ही चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट्ट ढळली, जशी मावळ्या त्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. हेच ऐकायचं होतं मला. ह्याच्या पुढचं वाच. ह्याच्या पुढचे लिरिक्स चांगले आहेत. इथं कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोणात हास ना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांशी मोहर खोल ना, तू लगबग जाता मागे वळून पाहता, वाट पावळ्यात अडखळली, जशी मावळ्या त्या उन्हात केवळाच्या बनात नागिन सळसळली. टेंग टेंग. आज नाचली नाही, अशी नाचली नाही. छान. अशी नाचली नाही. खूप मस्त. नाही आज नाचली नाही. आता मग आईसाठी कोणतं गाणं म्हणू? आईसाठी कोणतं? तिकडे आपली चिकनसाठी आज गाणं. चिकनसाठी होऊन जाऊ दे. दोन असते, 2 गोष्टी असल्या की लय खुश होतो मी. एक बिर्याणी आणि एक काजल. हो का? वा. चला चिकन बघून या, नाहीतर का वाट लागायची तिकडे चिकनची. लाईट लावतो. वा वा वा. अजून जरा लेट केलं असतं. नाही पण छान सुगंध आला ना त्याचा. इकडनं दिसत नाही हातातलं. इथे झालं असेल का नाही? इकडे पण आपण टाइम आहे ना अजून. गॅस फास्ट आहे. इकडे आपले 5 मिनिटं झालेली आहेत. होते फ्राय. अजून व्हायला लागेल ना टाइम. हो जरा 5 मिनिटं. जेवताना साडी सोडण्यात जेवण नाही जाणार. विदाऊट साडी जेवणार? काय तुझं आवडतं गाणं? तुम्हाला माहिती जे यांना बोलता येणार नाही. कोरियन गाणे ऐकते. कोरियन यांना बोलता येणार नाही. साऊथ कोरियन गाणे. पण माझी इच्छा आहे की तुम्ही 2 लाईन तरी मला इन फ्युचर गाऊन दाखवायचं. त्याच गाण्याची? हां. अच्छा मग काय आलं ते? काय 2 इन फ्युचर काय 2 दिवसात गायब होते? हो का? आईला विचारतो. ओ मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो. नाही राहू दे. आता मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो. तू त्याच्या पुढचं कंटिन्यू करून दाखवायचं. मी बोलणार. जाने जहां शर्मा गए, अभी तो ये पहली मंजिल है, तुम तो अभी से घबरा गए. नंतर चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. ए तुका पहिल्यांदा ऐकते का गाणं? हा तू कोणत्या जमान्यातली? ही बाहेरगावची गाणी ऐकते. बाहेरगावला पाठवला. लावा लावा. कोणतं गाणं? हा आता आमच्याकडे आम्ही पण लावू शकतो. आमच्याकडे मोबाईल आहे. लावा लावा. फ्राय जास्तच फ्राय पाहिजे. नवऱ्याला जळलेलं नाही द्यायचंय मला. वा वा वा. भारी वाटेल ना? 2-3 थोडं खाल्ले तरी मन भरणार एकदम. मग काय
2-3 नाही ह्याचे सगळे संपायचे आहेत. एवढं करून घाला रे बघा. तुम्ही हे बघ होत आहे ना, थोडा वेळ अजून केलं की होईल थोडा ते. वेळ पाहिजे अजून. म्हणजे शिजलं की नाही ते तू चेक करतेस ना. हो हो ते एडिट करा. तुझे बिहाइंड द सीन चांगले चालतात. आपण चिकन आपला बघूया चेक करूया ना. रस्सावाला. वा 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 वा, मस्त एकदम माझा तिकडनं डबल तुझा प्रॉपरली. आता मी तुला गाण्याची लिरिक्स म्हणतो, ते पुढचं कंटिन्यू करशील का? आता गाणं तू ऐकलाच असशील. हाँ ऐकलेलं. मैं कोई ऐसा गीत गाऊं के आरज़ू जगाऊं अगर तुम कहो. असे गाणे म्हणायला मला खूप आवडतात. मम्मीला पण मी असे गाणे म्हणून दाखवतो. तुमको बुलाऊ या पल के बिछाऊ कदम तुम जहाँ जहाँ रखो जमी को आसमां बनाओ सितारों से सजाओ अगर तुम कहो. उद्या बोलेन. आसमानचे सितारे चांद सगळं काही विचार. चिकन खाल्ल्यावर देते जरा बाहेर. हो सर्वांचे फेवरेट गाणे मी विचारतो आणि असे लिरिक्स बघून ठेवतो. मग आमच्या जिजूचं पण एक वेगळं गाणं आहे फेवरेट. मम्मीने तुंबीन लावलंय. आय एम लाईक किसको मिस कर रही. ओ तुंबीन तुंबीन तो देतोय. तिकडे खावता. आमचा कोळसा झालेला आहे. नाही उलट तेच हे काय पण बोलते. अरे उलट हे छान वाटतंय बघ. ते करपलं नाही ते अजून रेड आहे बघ प्रॉपर पूर्ण. उलट हे छान. ह्याच्यापेक्षा अजून जरा ग्रेव्ही असेल तर छान नाही वाटली असे ती. मी खरं बोलताना माझ्या तोंडाला पाणी सुटतंय दादा. मम्मा मी झालंय आता. हो बघा मस्त दिसतंय. बघा मी सांगतो एकदम भारी दिसतंय. रेड खायला मजा येते अजून ती. चला तर वाढ लवकर. ते पण झालं ना. कुठं का तुमचं चिकन? आमचं चिकन बोलतोय पटापट खा मला. चला मग आता आपण रेसिपी टेस्ट पण करूया, जेवायला पण घेऊया आपल्याला ना. आज जेवायला काय काय? चपाती, चिकनचा रस्सा, चिकन फ्राय आणि भात. तू भात नाही खायचा आज? नाही मी खाणार. मी उलट चपाती नाही खाणार. मी आज भात खाणार. भात लवर आहे. भात लवर. राईस लवर. वाव, चिकन रेसिपी एकदम रेडी आहे. आपले 2 ताट पण रेडी आहेत. कांदा घेतलेला आहे आणि लिंबू घेतलेला आहे आपण आहे ना. हे सर्व बघूया कसं करायचं. या साईडला कसं दिसतंय. कसं दिसतंय. कसं दिसतंय. धनी धनी. तू मेरी औरत और मैं तेरा धनी आदमी. मरद. हा जोक आपल्यालाच माहिती. मरद अभी चिकन मरद अभी काय दाबून चिकन काय का. सुगंध I don't know the taste. सुगंध पण नाही झाला ना म्हणजे. चला हे झालेलं आहे. बस कलेजी पाहिजे. नाही ते तुला घे. तुला आवडतं ना कलेजी? असं नाही तुम्हाला देते ना मी. नाही आवडीने खाते एवढं कलेजी. मग थोडं आवडीने ना खाता ना आवडीने का. त्यात काय. वा खिलाने वाली आ गई. खायचं सगळं खायचं. अशीच मम्मी तेच बोललो ना. मम्मी पण अशीच बोलायची सर्व खायचं. एक झालेला आहे आणि आता वा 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 असं पाहिजे चिकन फ्राय. एकदम लाल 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 डालम लाल. हॉटेल स्टाईल. बाहेर गाणी पण लागली. मेरे सपनों की रानी कब आएगी तू. कब आएगी मेरे सपनों की रानी? का नोव्हेंबर पण डिक्लेअर केली. आता इकडे आपल्याला चपाती घ्यायची आहे ना.
तू- एक मिनिट थांबा. मम्मी चपाती कशात? तेव्हा तिकडे बाहेर बघते ह्याच्यावर बघ. आणि भात कुकर मध्ये. चपाती कधी यावर चपाती 2 चपाती एक बास ना. हा वा वा वा. आता भातासाठी चमचे कुठे गेलेत? भाताचा चमचा बास झाला काजल. काय बास झालं. आता तुझं पण ताट वाढून ये चल बाहेर. दिस इज अवर राईस प्लेट, दिस इज अवर चिकन प्लेट, चिकन की थाली है ना. काजल के हात की बायकोने बनवलेली. नाचून बघ सीताफळ. एकाच घरी 2 थाल्या कशा बनवायचे त्या तुम्हाला काजल दाखवणार आहे. ही आहे प्रोफेशनल थाली आणि ही कशी थाली? ही अनप्रोफेशनल थाली. नाही, ही घरगुती थाली अशीच असते. ते फक्त दाखवायला आम्ही असं केलंय. घेणार तर सर्व असेच. हो. वा वा, भातावर घ्यायची काय गरज नाही. घे काजल, ते संपूर्ण घ्या आता. सर्व घ्या, आपण संपूर्ण घ्या. नाही घे ना ते. अरे आहे ना माझ्या समोर ते. घे. अरे घे रे बाबा. नको एवढं नाही जाणार. थांब ना, एवढं खाऊ दे ना. चला, तू माझा ताट घे, मी तुझा ताट घेतो. अनप्रोफेशनल प्रोफेशनल. दिस इज नॉट अनप्रोफेशनल, दिस इज घरगुती ताट. सबके घर पे ऐसी होता है. हे बघा मला कसं वाटलंय बघा. चला काजल, तू आणि मी टेस्ट करूया. पहिला हे करू टेस्ट, है ना. शिजलाय का बघूया. देवा शिजलेलं असू दे. कोंबडा बरोबर शिजला. रेसिपी एकदम छान आहे बघा. मस्त आहे. फ्राय छान झालंय. फ्राय एकदम भारी झालंय. ते खा. जेवण केलं वावा, ते भातावरचं पण एकदम छान झालंय. तुम्ही खाल्लं का? आमची आई बघा केवढ्या हसते बाबा. चला आता आम्ही आता काय? आता मी जेवतो. आता भूक लागली, मी जेवण घेतो. लेट झालाय. आता मी जेवतो. चला जेवा. बाय बाय. बाय बाय. मसाला आपला फ्राय झालेला आहे. सगळे मसाले टाकते मी. 2 चम्मच. अरे काय कोणता मसाला घ्यायचा रे, सॉरी. थांबा.